जिल्हा परिषदेच्या उत्पन्न वाढीसाठी पेट्रोल पंपांना जागेसंबंधी 7 कंपन्यांनी निश्चिती केल्याचं अध्यक्ष संजय शिंदे यांनी सांगितलं. जिल्हा परिषद स्थायी समितीची सभा नुकतीच पार पडली. याविषयी अध्यक्ष संजय शिंदे यांनी अधिक माहिती दिली. स्थायीच्या सभेत टंचाई परिस्थितीवर चर्चा झाली, ड्रेस कोड संदर्भातही विचार विनिमय झाला, राज्याच्या योजनांसंदर्भात चर्चा झाली, तसंच सेस फंडाच्या दृष्टीनं जिल्हा परिषदेच्या उत्पन्न वाढीसाठी पेट्रोल पंपांना जागा देण्यासंदर्भात चर्चा झाली. यामध्ये 7 कंपन्यांनी जागा निश्चित केल्याचं संजय शिंदे यावेळी बोलताना म्हणाले. आज स्थायी समितीची बैठक विषय पत्रिकेवरचे समारंभ 4 विषय नाहीतचे 4 विषय स्टँडिंग झाली. टंचाईच्या बाबतीत महत्त्वाचं दुष्काळग्रस्त परिस्थिती संभाव्य दिसती आपल्याला, त्या दृष्टीनं त्याच्यावरती बराच वेळ चर्चा करण्यात आल्या. लाईटच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली, शिक्षकांच्या ड्रेस कोडच्या बाबतीची स्टँडिंगमध्ये चर्चा झाली. जीबीत झालेल्या ठरावाप्रमाणे त्यांची बैठक संघटनांची बोलवून जो जीबीत झालेला निर्णय तो पुढं त्याच्या कार्यवाहीच्या दृष्टीने सोमवारी बैठक ठेवलेली आहे. आणि बाकी स्टेटच्या सगळ्या वेगवेगळ्या विभागांचा आढावा या निमित्तानं झाला. चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजची स्टँडिंग पार पडली. त्याचबरोबर जिल्हा परिषद शेतच्या उत्पन्नामध्ये होत असलेली घट त्या दृष्टीनं गेल्या अनेक मीटिंगमध्ये आम्ही प्लॅनिंग करतो की बाबा जिल्हा परिषद शेतच्या उत्पन्नाच्या दृष्टीनं आपल्याला काय काय करता येईल. त्यामध्ये मग जिल्हा परिषदेच्या असलेल्या जागेवरती व्यापारी गाले करून त्याच्या भाडेपोटी उत्पन्न काय वाढवता येतं आहे का. त्याचबरोबर नवीन आत्ता पेट्रोलियम कंपन्या असतील किंवा वेगवेगळ्या प्रायव्हेट कंपन्यांनी काही बँकांनी वेगवेगळ्या ऑफर दिलेले आहेत किंवा जे काही जिल्हा परिषदच्या जागेवरती आता मध्यंतरी आपण ATMला एक जागा दिली, त्यातून 2 पैसे भाड्याच्या रूपाने मिळतील. तसंच पेट्रोल पंपाच्याही साधारणतः आपल्या यंत्रणेकडून 14 स्पॉट आपण सगळ्या जिल्ह्यांमध्ये दाखवलेले खेळतीच्या अंतर्गत, त्यातून 7 कंपन्यांनी 7 स्पॉटवरती वेगवेगळ्या कंपन्यांनी त्या जागा सिलेक्ट केलेल्या आहेत. त्याही बाबतीमध्ये त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. त्यांनी त्या जागा घेतल्या तर मग भाड्याच्या रूपानं किंवा पंपाचं चालवायच्या दृष्टीनं उद्या जिल्हा परिषदेच्या शेस वाढीसाठी एक चांगल्या प्रकारचा फायदा त्यामध्ये